आता शॉपिंगसाठी ग्राहकांना पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही, तर विटेकरांना व परिसरातील ग्राहकांना आता शॉपिंग करायला भेटणार सर्व काही विट्यातच। ते ठिकाण म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मार्ट। विशेषतः या ठिकाणी मिळणार फक्त ब्रँडेड वस्तू। मग ब्रँडेड वस्तू खरेदीसाठी, व्यवसायासाठी व दुकान गाडी खरेदीसाठी आजच संपर्क करा। आमची वैशिष्ट्य विट्यातील पहिले वातानुकूलित असणारे शॉपिंग मार्ट, 2 स्क्रीन मल्टीप्लेक्स, शॉप्स, शोरूम्स, फूड कोर्ट, 3 अद्ययावत लिफ्ट, लहान मुलांसाठी गेम झोन, फायर फायटिंग सुविधा, सर्वत्र सीसीटीव्हीची सोय, 24 तास सिक्युरिटीची सोय, प्रशस्त पार्किंगची सोय, जिल्ह्यातील पहिला प्रशस्त असणारा मॉल सूर्या विटा शॉपिंग मार्ट। राज्यातील सर्वच राजकीय पक्षांकडे सध्या जनतेच्या हिताचे कोणतेच ठोस असे विजन नसल्याने हे सर्व पक्ष भावनिक मुद्द्यांवर निवडणूक लढवून सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी खेळून सत्ता स्थापन करीत आहेत। मात्र राज्यात नव्याने स्थापन झालेली लोकजागर पार्टी या पक्षाकडे एक विजन असून आमच्या या पक्षाने 9 कलमी कार्यक्रम हाती घेऊन राज्यभर जनतेला साथ घालीत आहे। त्याला सामान्य जनतेकडून प्रतिसादही चांगला मिळत असल्याने भविष्यात राज्यातील जनता आमच्या पक्षाचा 9 कलमी कार्यक्रम निश्चितच डोक्यावर घेणार आहे। त्यासाठीच आम्ही राज्यभर दौरे करीत असून आमच्या पक्षाची भूमिका सर्वसामान्य जनतेला पटवून सांगत आहे। त्यामुळे आगामी काळात राज्यात आमच्या पक्षाची सत्ता येण्यास काहीही अडचण येणार नसल्याचे मत लोकजागर पार्टीचे अध्यक्ष ज्ञानेश वाकुरकर यांनी 7 स्टारशी बोलताना व्यक्त केले। म्हसवड येथे लोकजागर पार्टीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेनंतर त्यांनी 7 स्टारशी बोलताना आपली व आपल्या पक्षाची भूमिका स्पष्टपणे विशद करताना आपल्या पक्षाचा 9 कलमी कार्यक्रम स्पष्ट केला। यावेळी लोकजागर पार्टीच्या प्रदेशाध्यक्षा प्रतिभा बुक्केवार, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजकुमार डोंबे, मनीष नांदे सचिव व महाराष्ट्राचे प्रवक्ते अंबादास गावंडे, मंगल साबळे, रंजना कांबळे, अजित कांबळे, मनोज शिंदे आदी प्रमुख उपस्थित होते। आज राजकीय पक्षाकडे, देशामधल्या कोणत्याही राजकीय पक्षाकडे विजन नाही आहे। निव्वळ ते एक दुसऱ्यावर चिखलफेक करतात, धर्म, जाती पाती आणि इमोशनल मुद्दे घेऊन हे सगळं करतायत। आणि मग लोकजागर पार्टीकडे वेगळं काय आहे? जवळपास 2.25 पक्ष या देशामध्ये आहे, त्याच्यामध्ये मग आमच्या एका पक्षाचे काय, आमच्याकडे गाडी नाही, घोडा नाही, पैसा नाही, वगैरे साधनं कमी आहेत, पण आमच्याकडे विजन आहे। आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे की हे 9 कलमी आमचा जो कार्यक्रम आहे, फक्त 38 शब्दांचा आमचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये 9 कलमी मी सांगतो आपल्याला की पहिला आहे, आताची ही लोकशाही सर्वसामान्य माणसाची राहिलेली नाही आहे आणि त्यामुळे श्रीमंतांची लोकशाही झाली आहे, भांडवलदारांची लोकशाही झालेली आहे, गरिबांची राहिलेली नाही। आणि म्हणून आमचं पहिलं कलम आहे की गरिबांची निवडणूक, जनतेची लोकशाही। गरीब माणसाला निवडणूक लढता आली पाहिजे। प्रत्येकाला एक मत आहे, प्रत्येकाला पंतप्रधान असो की त्याचा ड्रायव्हर असो, दोघांनाही सारखंच मत आहे। त्याच्यामुळे हे जनतेनं समजून घ्यावं। बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार दिला तो समजून घ्यावा। गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, मोफत शिक्षण आणि मोफत आरोग्य। शिक्षण आणि आरोग्य हे अतिशय महत्वाच्या गरजा आहेत। शिक्षकांचे पगार कमी करा वगैरे अशा प्रकारचा आपला रोष आहे। आणि प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये ओबीसी 52% आहे, पण ओबीसीची जनगणना होत नाहीये। आमची मागणी आहे, लोकजागर पार्टीची मागणी आहे की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, त्यांना त्याचा अधिकार मिळाला पाहिजे। आजपर्यंत ओबीसीचा एकही मुख्यमंत्री झालेला नाहीये महाराष्ट्राच्या निर्मितीपासून। एकीकडे ओबीसी मुख्यमंत्री बहुजन सरकार जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा 9वं कलम आमचा आहे की सर्वसमावेशक समाज आणि सर्वसमावेशक सत्ता। समाजामध्ये तेली असो, कुणबी असो, माळी असो, लोहार असो, सुतार असो, 12 बलुतेदार असो, अल्पसंख्याक असो की बहुसंख्याक असो, सगळ्यांचा या देशावरती हक्क आहे। महेश कांबळे, 7 स्टार न्यूज, म्हसवड।